आज आपण आहे बघणार आहोत डायजेस्टिव्ह सिस्टीम ऑफ प्रॉन. द डायजेस्टिव्ह सिस्टीम ऑफ प्रॉन कन्सिस्ट ऑफ एलिमेंटरी कॅनल अँड डायजेस्टिव्ह ग्लँड. जनरली आपण कोणत्याही डायजेस्टिव्ह सिस्टीम, एक्झाम्पल कॉक्रोच, प्रॉन बघितली, तर त्याच्यामध्ये किंवा एक्झाम्पल कोणच्या पण ॲनिमलची, ऑर्गॅनिझमची आपण डायजेस्ट सिस्टीम बघितली, तर डायजेस्ट सिस्टीम कन्सिस्ट ऑफ एलिमेंटरी कॅनल अँड डायजेस्टिव्ह ग्लँड. ऑलवेज द एलिमेंटरी कॅनल इज अ लाँग, स्ट्रेट, नॅरो अँड मस्क्युलर ट्यूब. अँड द डायजेस्टिव्ह सिस्टीम, द डायजेस्टिव्ह ग्लँड कन्सिस्ट ऑफ हिपॅटोपॅनक्रियास ग्लँड. द एलिमेंटरी कॅनल डिवायडेड इन टू फोर गट, मिड गट अँड हाइंड गट. द फोर गट इज द एक्टोडर्मल इन ओरिजिन अँड हाइंड गट ऑल्सो एक्टोडर्मल इन ओरिजिन, बट मिड गट इज द एंडोडर्मल ओरिजिन. अँड फोर गट इज एक्टोडर्मल ओरिजिन, इट इज द कन्सिस्ट ऑफ क्युटिकल्स. अँड हाइंड गट ऑल्सो कन्सिस्ट ऑफ क्युटिकल्स. द मिड गट इट इज द एंडोडर्मल इन ओरिजिन अँड कन्सिस्ट ऑफ ग्लँडुलर सेल्स. पोस्कर द फोर गट कन्सिस्ट ऑफ माउथ, इसोफागस, स्टमक अँड स्टमक अगेन डिवायडेड इन टू टू पार्ट्स, टू स्टमक, दॅट इज कार्डियक स्टमक अँड पायलोरी स्टमक. अँड अगेन मिड गट इट कन्सिस्ट ऑफ इंटेस्टाईन अँड हाइंड गट कन्सिस्ट ऑफ रेक्टम अँड एनस. दिस इज द डायग्राम ऑफ द प्रॉन. The foregut. The foregut consists of mouth. Mouth is a slit-like aperture and opening of the alimentary canal. The food food enter through the mouth, and mouth is present in the third and fourth segment of the anteroventral side of the cephalothorax. Manje mouth ithe present hai, ha cephalothorax. This ithun ipparyant ha cephalothorax ahe. आणि इथून पुढे हा ॲबडॅमन आहे. थर्ड आणि फोर्थ सेगमेंटमध्ये माउथ हा प्रेझेंट आहे. देन माउथ गार्डेड बाय लॅटरली टू मँडिबल्स. जनरली हा माउथ आहे, माउथ दॅट इज अँटरली लॅब्रियम मॅक्झिली आणि लॅटरली हा मँडिबल प्रेझेंट राहतात. तर मँडिबल्स वर्क आहे की जे फ्रूट आहे, फूड आहे, त्याला क्रश केलं जातं, कटिंग पीसेस केलं जातं आणि ते फूड आहे ते पुश केलं जातं. देन फूड द माउथ इज लीड्स टू बक्कल कॅव्हिटी. बक्कल कॅव्हिटी जनरली माउथच्या पुढे प्रेझेंट राहते. द बक्कल कॅव्हिटी इट इज द ओनली पाथ थ्रू द फूड इज नेक्स्ट गो. अँड अगेन इन बक्कल कॅव्हिटी दॅट इज अ फोल्डिंग लाईनिंग, फोल्डिंग स्किन इज प्रेझेंट. देन बक्कल कॅव्हिटी इज लीड्स टू इसोफॅगस. द इसोफॅगस जनरली इट इज अ व्हर्टिकल डायरेक्शन, इसोफॅगस इज प्रेझेंट. देन इसोफॅगस is leads to cardiac stomach. Then two types of cardiac stomach is present. Two type of stomach is present. One is the cardiac stomach and second is the pyloric stomach. आपण आता बघूया कार्डियक स्टमक. कार्डियक स्टमक जनरली इज अ लार्ज सॅक लाईक स्ट्रक्चर. हा कार्डियक स्टमक आहे हा डायजेस्टिव्ह सिस्टीम मधला सगळ्यात मोठा पार्ट आहे. तर कार्डियक स्टमक जनरली कसं प्रेझेंट राहतं, कार्डियक स्टमक हा सॅक लाईक स्ट्रक्चर राहतं. त्याच्यामध्ये जे इसोफॅगस आहे ना, इसोफॅगस वॉल इज सपोर्टेड टू द कार्डियक स्टमक. जी इसोफॅगसची वॉल आहे ना, ती कार्डियक स्टमकला सपोर्ट केलेलं राहतं. अँड जनरली कार्डियक स्टमकवरती ते सर्क्युलर प्लेट प्रेझेंट राहते. ही इसोफॅगस आणि सर्क्युलर प्लेट ही इसोफॅगस आणि कार्डियक स्टमकचा थ्रू पाथ लीड्स आहे. त्यानंतर अँटेरियरली थ्रू द अँटेरियर स्टमक इज अ लॅन्सोलेट प्रेझेंट, लॅन्सोलेट प्लेट इज अ प्रेझेंट. अँड अगेन दॅट इज अ सेंटरली इट इज अ हॅस्टेड प्लेस इज प्रेझेंट. दॅट द हॅस्टेड प्लेट दॅट इज अ अँटेरियरली साईड अँड पोस्टेरली साईड इज अ सिटा इज अ प्रेझेंट सिटा. अँड इज अ लॅटरल साईड ऑफ द म्हणजे जनरली सर्फेस आहे ना पूर्ण हा हॅस्टेड प्लेटचा. हॅस्टेड प्लेटवरती स्मॉल स्मॉल ब्रिस्टल्स प्रेझेंट राहतात, सिटालाईक स्ट्रक्चर. आणि ऑल्सो पोस्टेरियर साईडला सुद्धा सिटालाईक स्ट्रक्चर प्रेझेंट राहतात. आणि अँटेरियर साईडला सर्क्युलर क्युटिकल प्रेझेंट राहतात. अँड देन सर्क्युलर प्लेटच्या सराउंडिंगला कॉम्ब लाईक स्ट्रक्चर प्रेझेंट राहतात. अँड कॉम्ब लाईक स्ट्रक्चर कन्सिस्ट ऑफ द ब्रिस्टल्स. आणि ब्रिस्टल्स जे कार्डियक स्टमकचं फंक्शन आहे की जे लिक्विड फूड आहे तेच पुढे ट्रान्सफर, जे फ्लूड लाईक फूड आहे तेच पुढे ट्रान्सफर केलं जाते. त्याचं वर्क हे कॉम्प्लेटचं कार्य करतं.
पुढं कार्डियक स्टमक आणि पायलोरिक स्टमक यांच्यामध्ये एक एक्स टाईप वॉल्स स्पिनॅक्टर प्रेझेंट राहतो की जे फूड आहे ते बॅक साईडला प्रिव्हेंट करतं की बॅक साईडला फूड जाऊ देत नाही. देखा अगेन पायलोरिक स्टमक, पायलोरिक स्टमक हे कार्डियक स्टमकपेक्षा छोटं राहतं. पायलोरिक स्टमक इज द स्मॉलर दॅन कार्डियक स्टमक. द पायलोरिक स्टमक अगेन डिवायडेड इन टू टू चेंबर, दॅट इज अ व्हेंट्रल चेंबर अँड डॉर्सल चेंबर. डॉर्सल चेंबर, तर व्हेंट्रल चेंबर हा जनरली लार्ज पार्ट राहतो आणि डॉर्सल चेंबर हा स्मॉल पार्ट राहतो. तर व्हेंट्रल चेंबर अगेन डिवायडेड इन टू टू डक्ट्स, दॅट इज हिपॅटो ऑल्सो द व्हेंट्रल चेंबर. तर व्हेंट्रल चेंबरमध्ये जे हिपॅटो पॅनक्रायस डक्ट ग्लँड आहे त्या ग्लँडच्या डक्ट्स हिपॅटो पॅनक्रायसमध्ये प्रेझेंट असतात आणि जे सिक्रेशन आहे ते व्हेंट्रल चेंबरमध्ये सिक्रेट केले जाते. पूर्ण डायजेशन पूर्वी व्हेंट्रल चेंबरमध्ये कम्प्लीट होतं आणि जे ऑब्झॉर्प्शन वगैरे आहे ते इंटेस्टाईनमध्ये कम्प्लीट होतं. देन पायलोरिक स्टमक देन लीड्स टू इंटेस्टाईन. तर इंटेस्टाईन इज ओनली स्ट्रेट मस्क्युलर ट्यूब, इट इज अ हिअर प्रेझेंट, इट इज प्रेझेंट इन अ ॲबडोमिन सेगमेंट. देन इंटेस्टाईन इज लीड्स टू रेक्टम. रेक्टम इज अ स्वेलन लाईक अ पार्ट प्रेझेंट एट द present back side of the anus, and then rectum is leads to anus. Anus is a slit like aperture is exterior opening to the outside. Then unwanted undigested food that is the undigested food is throughout the body. Then hepatopancreatic gland, the hepatopancreatic gland is generally present in the present in the below side of the cardiac stomach. Hepatopancreatic gland is the orange yellow in color. The hepatopancreatic gland generally bilobed structure. It is present below the cardiac stomach. It is orange and yellow in color. The hepatopancreatic ducts that is receive the ventral chamber of the pyloric stomach, and that is a secretion of it is pour in the ventral chamber of the pyloric stomach, and it is also hepatopancreatic gland serves the all the liver, pancreas, all this gland, and hold the storage, absorption also function occurs in the hepatopancreatic.